लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. पुष्यकाल होता होता काळ रात्र झाली. पुष्यकाल होता होता काळ रात्र झाली. अरे पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली. मलमली तारुण्य माझे मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. मी मजहर पुन बसले ग. मी मजहर पुन बसले ग. मी मजहर पुन बसले ग. सखी मी मजहर पुन बसले ग. मी मजहर पुन बसले ग. मी मजहर पुन. सोन्या सोन्या मैफिलीत माझ्या. सोन्या सोन्या मैफिलीत माझ्या. तुझेच मी गीत गात आहे. अजूनही वाटते मला की अजूनही चांदरात आहे. सोन्या सोन्या मैफिलीत माझ्या. तरुण आहे रात्र अजूनी. तरुण आहे रात्र अजूनी. राजसा निजला सकारे. राजसा निजला सकारे. वढ्यातच त्या कुशीवर तो असा वळला सकारे. तरुण आहे रात्र अजूनी. नमस्कार रसिक हो, मी स्मिता लाळे आणि माझ्याबरोबर तेजस्विनी शिरोडकर. 15 एप्रिल गझल सम्राट सुरेश भट यांचा जन्मदिवस. 2003 साली त्यांचे निधन झाले. इतकी वर्ष झाली त्यांना जाऊन, पण मनातून जात नाहीत त्यांच्या कविता, गाणी. रुंजी घालत राहतात रोज. शाळेत असताना आज गोकुळात रंग खेळतो हरी या गाण्यावर केलेले समूह नृत्य आजही आठवते. त्या गाण्यातला गुलाल उधळत राहतो. गे मायभू तुझे मी या कवितेत मायभूच्या आणि ना आरतीला हे सूर्य चंद्र तारे या ओळीमागली राष्ट्रभावना आज कळते. पुष्यक काल होता होता काळ रात्र झाली या गाण्यातल्या क्रांतीच्या मशाली ऐकणाऱ्याच्या मनात पेटतात. सध्याच्या करोनाच्या काळात तर उभा देश झाला आता एक बंदिशाला या ओळी किती सार्थ ठरतात नाही. भावकविता, गझल या सगळ्या प्रांतात सुरेश भट यांनी मुक्त मुसाफिरी केली. थेट हृदयाला स्पर्श करणाऱ्या प्रणय कविता लिहिल्या तर कधी विद्रोही कविता. अशा कवितांबरोबरच एवढे ते पांडुरंगा ही कविताही लिहिली. रसिका हो, या कवितेबरोबरच सुरुवात करत आपण त्यांच्या विविध भावच्छटा असलेल्या कविता, गझल ऐकणार आहोत. कवितांवर कुठलेही भाष्य न करता फक्त त्या सादर करत राहणार आहोत. एकूण आज कविवर्य सुरेश भट
यांच्या कवितांच्या सरीवर सरी बरसणार आहेत. तेजस्विनी शिरोडकर कविता सादर करत आहेत. एवढे दे पांडुरंगा. एवढे दे पांडुरंगा. माझी या गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे. माझी या गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे. वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फूल यावे. आशयांच्या अंबरांनी टंच माझा शब्द व्हावा. आशयांच्या अंबरांनी टंच माझा शब्द व्हावा. कोरडा माझा उमाळा रोज माधुर्यात न्हावा. स्पंदने ज्ञानेश्वराची माझी या वक्षात व्हावी. स्पंदने ज्ञानेश्वराची माझी या वक्षात व्हावी. इंद्रिया वाचून मीही इंद्रिये भोगून घ्यावी. एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला. एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला. नामया हाती बनावे हे जिणे गोपाळ काला. माझी यासाठी जगाचे रोज जाते घर घरावे. माझी यासाठी जगाचे रोज जाते घर घरावे. मात्र मी सोशीन जे जे ते जनाईचे असावे. मी तुक्याच्या लोचनांनी गांजल्यांसाठी रडावे. मी तुक्याच्या लोचनांनी गांजल्यांसाठी रडावे. चोख व्यवहारात माझ्या मी मला वाटून द्यावे. ह्या विना काही नको रे एवढे दे पांडुरंगा. ह्या विना काही नको रे एवढे दे पांडुरंगा. याचसाठी मांडिला हा मी तुझ्या दारात दंगा. याचसाठी मांडिला हा मी तुझ्या दारात दंगा. पुढली कविता. चल उठ रे मुकुंदा. चल उठ रे मुकुंदा. झाली पहाट झाली. बाहेर चांदण्याला हलकेच जाग आली. मंदावला कधीचा गगनात शुक्र तारा. अन चोर पावलांनी आला पहाट वारा. गालांवरी उशेच्या आली हळूच लाली. चल उठ रे मुकुंदा झाली पहाट झाली. घे आवरून आता स्वप्नातला पसारा. घे आवरून आता स्वप्नातला पसारा. बेचैन गोकुळाने केला तुझा पुकारा. तव गीत गात सारी ही पाखरे उडाली. चल उठ रे मुकुंदा झाली पहाट झाली. तुझ दूर हाक मारी कालिंदीचा किनारा. तुझ दूर हाक मारी कालिंदीचा किनारा. कुंजातल्या फुलांनी केला तुला इशारा. तुझ शोधण्यास वेडी राधा पुन्हा निघाली. चल उठ रे मुकुंदा झाली पहाट झाली. सजणदारी उभा काय आता करू. सजणदारी उभा काय आता करू. घर कधी आवरू मज कधी सावरू. मीन केली सखी अजून वेणी फणी. मीन केली सखी अजून वेणी फणी. मीन पुरते मला निरखले दर्पणी. अनसडाही मी टाकिला अंगणी. राहिली नाहणी कुठून काजळ भरू. सजणदारी उभा काय आता करू. मीन दुबळी कुडी अजून शृंगारली. मीन दुबळी कुडी अजून शृंगारिली. मीन सगळीच ही आसवे माळिली. प्राणपूजान मी अजूनी बांधली. काय दारातुनी परत मागे फिरू. सजणदारी उभा काय आता करू. बघ पुन्हा वाजली थापदारावरी. बघ पुन्हा वाजली थापदारावरी. हीच मी ऐकली जन्म जन्मांतरी. तीच मी राधिका तोच हा श्रीहरी. हृदया माझे कसे मीच हृदयी धरू. सजणदारी उभा काय आता करू. घर कधी आवरू मज कधी सावरू. कवितेचं शीर्षक आहे हारपली ओळ. पुन्हा माझ्या स्पंदनांची झाली फुले फुले. पुन्हा माझ्या स्पंदनांची झाली फुले फुले. पुन्हा माझ्या अंतरात मत्त नभ झुले. झगमगे तारुण्याची पुन्हा दीपमाळ.
पुन्हा माझ्या प्राणावर चंद्रबिंब कले. आज माझा श्वास श्वास सुगंध कल्लोळ, आज माझा श्वास श्वास सुगंध कल्लोळ, आज माझा शब्द शब्द प्रकाशाचा लोळ. विसराळू आयुष्याला पुन्हा सापडली तुझ्या माझ्या कवितेची हारपली ओळ, तुझ्या माझ्या कवितेची हारपली ओळ. कवितेचं शीर्षक मनातल्या मनात मी. मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. असेच रोज नाहुनी लपेट ऊन कोवळे, असेच रोज नाहुनी लपेट ऊन कोवळे. असेच चिंब केस तू उन्हात सोड मोकळे, तुझा सुगंध मात्र मी इथे हळूच हुंगतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. अशीच रोज अंगणी लवून वेच तू फुले, अशीच रोज अंगणी लवून वेच तू फुले. असेच सांग लाजुनी कळ्यास गुज आपुले, तुझ्या कळ्या तुझी फुले इथे टिपून काढतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. अजून तू अजाण या कुवार कर्दळी परी, अजून तू अजाण या कुवार कर्दळी परी. गडे विचार जाणत्या जुईस एकदा तरी, दुरून कोण हा तुझा मकरंद रोज चाखतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. तसा न राहिला आता उदास एकटेपणा, तसा न राहिला आता उदास एकटेपणा. तुझीच रूप पल्लवी जिथे तिथे करी खुणा, पहा कसा हवेत मी तुझ्या सवे सळाळतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. दूर दूर चांदण्यात, दूर दूर चांदण्यात मी असाच हिंडतो, तारकास हालचाल मी तुझी विचारतो. वाटते कधी चुकून भेटशील तू अजून, वाटते कधी चुकून भेटशील तू अजून. थांबतो पुन्हा मधून उगीच सावल्यात सैर भैर पाहतो, दूर दूर चांदण्यात मी असाच हिंडतो. चाललो असेच गात ऐकते उदास रात, चाललो असेच गात ऐकते उदास रात. चंद्रमा झुले नभात अन इथे फुला फुलात मी तुलाच शोधतो, दूर दूर चांदण्यात मी असाच हिंडतो. वेड लागले जीवास हे तुझे दिशात भास, वेड लागले जीवास हे तुझे दिशात भास. हा तुझा मनी सुवास आपल्याचा आसवात मी वसंत ढाळतो, दूर दूर चांदण्यात मी असाच हिंडतो. तारकास हालचाल मी तुझी विचारतो. कवितेचं शीर्षक आहे बरे नाही. हे तुझे अशा वेळी लाजणे बरे नाही, हे तुझे अशा वेळी लाजणे बरे नाही. चेहरा गुलाबाने झाकणे बरे नाही. जे तुला दिले होते तेच ओठ दे माझे, जे तुला दिले होते तेच ओठ दे माझे. मागचे जुने देणे टाळणे बरे नाही, मागचे जुने देणे टाळणे बरे नाही. ऐक तू जरा माझे सोड मोह स्वप्नांचा, ऐक तू जरा माझे सोड मोह स्वप्नांचा. आजकाल स्वप्नांचे वागणे बरे नाही, आजकाल स्वप्नांचे वागणे बरे नाही. जाहली न कोणाची सांग राख रांगोळी, जाहली न कोणाची सांग राख रांगोळी. आपुलीच रांगोळी काढणे बरे नाही, आपुलीच रांगोळी काढणे बरे नाही. आज मोकळे बोलू, आज मोकळे बोलू, आज मोकळे होऊ. जीव एकमेकांचा जाळणे बरे नाही, जीव एकमेकांचा
जाळणे बरे नाही. कालचा तुझा माझा चंद्र वेगळा होता. कालचा तुझा माझा चंद्र वेगळा होता. हे उन्हात आलेले चांदणे बरे नाही. हे उन्हात आलेले चांदणे बरे नाही. मैफलीत या माझ्या पाहतेस का खाली. मैफलीत या माझ्या पाहतेस का खाली. हाय लाजणाऱ्याने जागणे बरे नाही. हाय लाजणाऱ्याने जागणे बरे नाही. हे तुझे अशा वेळी लाजणे बरे नाही. चेहरा गुलाबाने झाकणे बरे नाही. कवितेचे शीर्षक आहे कापूर. मी असा त्या बासरीचा सूर होतो. मी असा त्या बासरीचा सूर होतो. नेहमी ओठांपुनी मी दूर होतो. प्रीत ही आली फुलांच्या पावलांनी. हाय मी चिंध्यात माझ्या चूर होतो. नेहमी असा त्या बासरीचा सूर होतो. राहिल्या आजन्म चिंता मुक्त चिंता. राहिल्या आजन्म चिंता मुक्त चिंता. मी घरोब्याचे जुने काहूर होतो. मी असा त्या बासरीचा सूर होतो. तू किती केलास भेटीचा अचंबा. तू किती केलास भेटीचा अचंबा. भूतकाळाचा जणू मी धूर होतो. मी असा त्या बासरीचा सूर होतो. मी न साधी चौकशी केली घनांची. मी न साधी चौकशी केली घनांची. ऐन वैशाखातला मी पूर होतो. मी न साधी चौकशी केली घनांची. ऐन वैशाखातला मी पूर होतो. मी असा त्या बासरीचा सूर होतो. कोणत्या स्वप्नास आता दोष देऊ. कोणत्या स्वप्नास आता दोष देऊ. जीवनाला मीच नाम मंजूर होतो. मी असा त्या बासरीचा सूर होतो. तेवते आहेस तू पूजेत कोठे. तेवते आहेस तू पूजेत कोठे. एकदा मीही तुझा कापूर होतो. मी असा त्या बासरीचा सूर होतो. नेहमी ओठांपुनी मी दूर होतो. नेहमी ओठांपुनी मी दूर होतो. कवितेचं शीर्षक आहे रक्त. वृत्तपत्रांचे रकाने वायद्यांनी भरत होते. वृत्तपत्रांचे रकाने वायद्यांनी भरत होते. अनकिड्या मुंग्यांप्रमाणे लोक साधे मरत होते. कोणत्या न्यायालयी मी न्याय मागायास जाऊ. कोणत्या न्यायालयी मी न्याय मागायास जाऊ. मी जिथे गेलो तिथे ते रामशास्त्री चरत होते. सोबती वाचून कोठे पोचलो गावी तुझ्या मी. सोबती वाचून कोठे पोचलो गावी तुझ्या मी. वळण रस्त्याचेच तेव्हा हात माझा धरत होते. वळण रस्त्याचेच तेव्हा हात माझा धरत होते. एकमेकांशी कुणाला बोलता आलेच नाही. एकमेकांशी कुणाला बोलता आलेच नाही. एकमेकांचे तरीही बोलण्याचे ठरत होतो. एकमेकांचे तरीही बोलण्याचे ठरत होते. मी दिली नाही कुणाला सांत्वनाची सभ्य संधी. मी दिली नाही कुणाला सांत्वनाची सभ्य संधी. लोकप्रेमानेच तेव्हा हाल माझे करत होते. लोकप्रेमानेच तेव्हा हाल माझे करत होते. भूतकाळाला पुन्हा मी पाहिले जाऊन तेथे. भूतकाळाला पुन्हा मी पाहिले जाऊन तेथे. चांदणे अद्याप माझ्या आसवांना स्मरत होते. चांदणे अद्याप माझ्या आसवांना स्मरत होते. या अशा ओसाड राणी ही फुले कोठून आली. या अशा ओसाड राणी ही फुले कोठून आली. काय एखाद्या कवीचे रक्त येथे झरत होते. काय एखाद्या कवीचे
रक्त येथे झरत होते वृत्तपत्रांचे रकाने वायद्यांनी भरत होते वृत्तपत्रांचे रकाने वायद्यांनी भरत होते. शीर्षक आहे चरे. फाटके संसार ज्यांचे मोडकी ज्यांची घरे त्याच लोकांना उद्याची मागतो मी उत्तरे. फाटके संसार ज्यांचे मोडकी ज्यांची घरे त्याच लोकांना उद्याची मागतो मी उत्तरे. काय हे जातील वाया खापराचे हुंदके पाडले जातील केव्हा काच पात्रांना चरे. माझिया हाती जगाने दीप दुःखाचा दिला माझिया हाती जगाने दीप दुःखाचा दिला ओळखू येतात आता चोरलेले चेहरे. फाटके संसार ज्यांचे मोडकी ज्यांची घरे. गोजिरे हे शब्द ह्यांचे देखणे देती दगे गोजिरे हे शब्द ह्यांचे देखणे देती दगे. ही कशाची माणसे हे बोलणारे पिंजरे. फाटके संसार ज्यांचे मोडकी ज्यांची घरे. शोधतो ज्या अंबराला दूर ते अद्यापही शोधतो ज्या अंबराला दूर ते अद्यापही माझिया मागून येती नेहमीची अंबरे. फाटके संसार ज्यांचे मोडकी ज्यांची घरे. हाच का तो हात ज्याने कापला माझा गळा हाच का तो हात ज्याने कापला माझा गळा. ह्याच हातातून ताजे रक्त माझे पाझरे. फाटके संसार ज्यांचे मोडकी ज्यांची घरे. कालचे सारे लफंगे बैसले सिंहासनी कालचे सारे लफंगे बैसले सिंहासनी ढाळतो आम्ही भिकारी लक्तरांची चामरे. फाटके संसार ज्यांचे मोडकी ज्यांची घरे. लोक हो आकाशवाणी देत नाही भाकरी लोक हो आकाशवाणी देत नाही भाकरी. देव केव्हा माणसांशी बोलला आहे खरे देव केव्हा माणसांशी बोलले आहे खरे. फाटके संसार ज्यांचे मोडकी ज्यांची उत्तरे त्याच लोकांना उद्याची मागतो मी उत्तरे. त्याच लोकांना उद्याची मागतो मी उत्तरे. पुढील कवितेचं शीर्षक आहे तोरण. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. माझ्या धुळीचे शेवटी किती कण राहिले. हृदयात विझला चंद्रमा नेत्रीन उरल्या तारका. नाही म्हणायाला तुझे हे आपुलेपण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. अजूनी कुणास्तव तेव तो हा मंद प्राणाचा दिवा अजूनी कुणास्तव तेव तो हा मंद प्राणाचा दिवा. अजूनी मला फसवायाला कुठले निमंत्रण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. ते लोक होते वेगळे घाईत जे गेले पुढे ते लोक होते वेगळे घाईत जे गेले पुढे. मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. कवटाळूनी बसले मला दाही दिशांचे हुंदके कवटाळूनी बसले मला दाही दिशांचे हुंदके. मजे आता दुःखासेवे काही न भांडण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. होता न साधा एवढा जो शब्द मी तुझला दिला होता न साधा एवढा जो शब्द मी तुझला दिला. एकाच शब्दाला उभे आयुष्य तारण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. अवघ्या विजा मी झेलल्या सगळी उन्हे मी सोसली अवघ्या विजा मी झेलल्या सगळी उन्हे मी सोसली. रे बोल आकाशा तुझे आता किती पण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. ओसाड माझे घर मुळी नाही बघाया सारखे
ओसाड माझे घरमुळी नाही बघाया सारखे, हे आसवांचे तेवढे अद्याप तोरण राहिले, आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले, आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. रसिक हो, मरूनही अजूनही जगत असलेले हे कवी सुरेश भट. कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. रसिक हो, आरोग्याची काळजी घ्या. कोरोनाचे संकट आहे, त्यासंबंधीच्या सगळ्या सरकारी नियमांचे पालन करा आणि मजेत जीवन जगा. धन्यवाद.